ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या ॲथर शोरूम, मुंबई गोवा हायवे, कुडाळ, हॉटेल स्पाइस कोकणच्या समोर. संपर्क 9730 10 64 77. रेडीगावची ग्रामदेवता श्रीदेवी माऊली मंदिरात रविवारी 3 मे रोजी 18वा वार्षिक विधी सोहळा उत्साहात पार पडला. या निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच यावेळी श्रीदेवी माऊलीची आरास अननस फळांनी सजवण्यात आली होती. यावेळी शेकडो भाविकांनी श्रीदेवी माऊलीचं दर्शन घेतलं आणि देवस्थान कमिटीच्या वतीनं आयोजित महाप्रसादाचा लाभ घेतला. इतरही उत्सव इथे साजरे केले जातात. जत्रा, रामनवमी, शिमगोत्सव वगैरे साजरे केले जातात. ह्या कार्यक्रमाची सुरुवात कशी जाता आणि कशी समाप्ती जाता? ह्या कार्यक्रमाची सुरुवात म्हणजे सकाळी अभिषेक होतो आणि कुंकुमार्चनाचा कार्यक्रम होतो, एक महाआरती होते आणि मग महानैवेद्याचा कार्यक्रम होतो. आज संध्याकाळी 4 वाजता एक गायन आहे आणि भजन व रात्रभर 8 वाजता एक दशावतारी नाटकसुद्धा आहे. स्थानिक लोक भजन करतात. ओके. आणि त्याच्यानंतर एक 9-9:30च्या दरम्यान आम्ही पूजा उतरतो आणि प्रोग्राम आटपतो. यात्रेच्या वेळी पावणीचा लिलाव असतो. ओके. त्याला साड्यांचा लिलाव असतो. ओके. कारण 3,000 ते 4,000 उपस्थित आहेत. ओके. आणि दुपारीचा महाप्रसाद पण असतो. किती वाजेपर्यंत? महाप्रसाद 4 वाजेपर्यंत असतो. ओके. म्हणजे आजच्या दिवशी सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे भजन होतं आहे. स्थानिक लोकांचं भजन असतं. वर्धापन दिवशी जास्तीत जास्त लोकांनी उपस्थित राहून याचा लाभ घ्यावा ही विनंती.